नमस्कार, सुनीता किचन रेसिपी मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे। तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे अंडा करी कशी बनवायची। तर त्याच्यासाठी मी इथे 9 अंडे घेतलेले आहेत। ती देशी अंडे घेतलेले आहेत। तर ती बॉईल करून घेतलेले आहेत, उकडून साल काढून घेतलेले आहे। तर याला थोडेसे कट मारायचे असे, अगदी हलक्या हाताने कट टाकून घ्यायचे, 1-2 असे। अशा प्रकारे मी सर्व अंड्यांना कट मारून घेणार आहे। आता सर्व अंड्यांना कट मारून झालेले आहेत। तर अंडा करी बनवण्यासाठी काही आपल्याला मसाले लागणारे आहेत, वाटण तयार करायचं आहे। त्याच्यासाठी इथे मी मसाल्यांची तयारी करून घेतलेली आहे। तर बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, ओला नारळाचं खोबरं हे कापून घेतलेलं आहे, 2 टोमॅटो घेऊन चिरून घेतलेले आहेत, मोठे असे तुकडे करून याचे, मोठे तुकडे करून, लसणाच्या 10 ते 15 पाकळ्या आणि 1 इंच अद्रकचा तुकडा घेऊन त्याचे काप करून घेतलेले आहे। तर याचं आपण वाटण तयार करून घेणार आहोत आता। तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ह्याच्यात सर्व हे कट केलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, खोबरं वगैरे टाकून घ्यायचं आणि मिक्सरला लावून फिरवून बारीक करून घ्यायचं। आता हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे मी। इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे। तर मी काही मसाले घेतलेले आहेत। इथं 1 चमचा लाल तिखट, धने पावडर 1 चमचा, जिरे पावडर 1 चमचा, अंडा करी मसाला 1 चमचा घेतलेला आहे, घरगुती मसाला 1 चमचा, पाव चमचा हळद, 2 वेलची, दालचिनीचा तुकडा, 2 लवंग, 2 मिरे आणि 2-3 तमालपत्राची पाने। आता आपण अंडा करी कशी बनवायची ते बघणार आहोत। इथे मी गॅस ऑन करून पॅन गरम करून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकायचं। तेल आता आपलं गरम झालेलं आहे। तर ह्याच्यात अंडे टाकून फ्राय करून घ्यायचे। गोल्डन ब्राउन असे फ्राय करून घ्यायचे, अगदी हलक्या हाताने हलवायचे। वरून थोडंसं चिमूटभर मीठ, एक पाव चमचा लाल तिखट, बघू शकता इथे अंडे फ्राय झालेले आहेत। गॅस बंद करून दुसरी कढई ठेवून तेल गरम करून घेतलेलं आहे। तर इथे मी हे मसाले घेतलेले आहेत, हे टाकून घ्यायचे तेलामध्ये। हलवून मिक्स करून घ्यायचं। इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे, हे टाकून घ्यायचं आणि 4 ते 5 मिनिटं मसाला फ्राय करून घ्यायचा। 4 ते 5 मिनिटं सतत असं हलवत राहायचं आणि मसाला पूर्णपणे फ्राय करून घ्यायचा तेल सुटेपर्यंत।
4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपला मसाला फ्राय झालेला आहे. तर याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. किती व्यक्ती असतील त्यानुसार, 4 ते 5 व्यक्तींना पुरेल इतकं. मिक्स करून घ्यायचं. साधारणतः मी अर्धा लिटर एवढं पाणी टाकलेलं आहे. रस्सा उकळू द्यायचा. उकळी येण्यासाठी झाकण झाकून ठेवायचं. रस्सा उकळलाय का बघायचं झाकण काढून. रस्सा उकळलेला आहे आता आपला. तर याच्यामध्ये फ्राय करून घेतलेले अंडे टाकून घ्यायचे. बघू शकता कलर ही खूप सुंदर आलेला आहे अंड्याला. मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, इथे मी थोडीशी कस्तुरी मेथी घेतलेली आहे. ही कुस्करून वरून टाकून घ्यायची. परत मिक्स करून घ्यायचा. आणि एक झाकण ठेवून उकळी काढून घ्यायची. झाकण काढून बघायचं रस्सा उकळलाय का ते. बघू शकता इथे उकळलेला आहे. आता आपली अंडा करी तयार झालेली आहे. बघा किती छान झालेली आहे, दाटसर अशी आणि मस्त झालेली आहे. बघू शकता इथे. आता गॅस बंद करून घ्यायचा. अंडा करी बनवून तयार झालेली आहे. ही माझी रेसिपी आवडल्यास सुनीता किचन रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.